श्रावणात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी। नागपंचमीला आपण नागाच्या प्रतिमेची पूजा करतो। नागाला ज्वारीच्या लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवला जातो। चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हा मातीचा नाग कसा तयार केलाय आणि तो कसा रंगवलाय ते बघूयात। नमस्कार आणि बरंच काही मध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते। तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। शाडूच्या मातीपासून हा नाग कसा तयार करायचा ते बघूयात। ही अगोदर भिजवून ठेवलेली शाडूची माती अशी प्लास्टिकच्या पिशवीत ठेवली की ती सुकत नाही। परफेक्ट मळलेली शाडूची माती अशी हाताला चिकटत नाही। आता या मातीची आपल्याला नाग किती मोठा करायचा आहे त्याप्रमाणे एक वळकटी तयार करून घेऊयात। आणि एक बाजू निमुळती तयार करून शेपटीचा भाग तयार करून घेऊयात। आता दुसऱ्या बाजूला नागाच्या फण्याचा असा आकार तयार करून तो थोडासा चपटा करून घेऊयात। अशा पद्धतीनं नागाच्या फण्याचा आकार तयार करून घेऊयात। माती ओलसर असतानाच आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा। माती ओली असताना शेपटीचा वळणदार भाग तयार करून घेऊयात। हेक्सो ब्लेडच्या छोट्याशा तुकड्यानं मी इथं एक्स्ट्राची माती काढून घेतलेली आहे। आता मी इथं नागाचं व्यवस्थित फिनिशिंग करून घेतलेलं आहे आणि डोळ्यासाठी 2 मिरे वापरलेले आहेत। कटरनं तोंडाचा भाग तयार करून घेतलेला आहे।
आता पेनाच्या टोपणाच्या साहाय्यानं नागाचं डिझाईन आपण तयार करून घेऊयात. आता हा नाग आपला पूर्ण सुकलेला आहे. आता तो आपण फॅब्रिक कलर्सनी रंगवून घेऊयात.